सर्व अभ्यासक मित्रमैत्रिणींचं स्वागत आहे। आज ऍक्च्युली 4 डिसेंबर 2019च्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आपण कव्हर करणार आहोत एमसीक्यूच्या माध्यमातून। डेली आपण जे एमसीक्यूच्या माध्यमातून सर्व चालू घडामोडी कव्हर करतोय, जवळपास सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी या आपण घेतोय आणि ॲज अ सिलेबस आपण हे बघतोय। तुमच्या लक्षात आलं असेल की आपण सिलेबस सुद्धा काल बघितला होता, त्यामध्ये आपण असं बघितलं होतं की चालू घडामोडी ज्या आहेत त्यांना इम्पॉर्टन्स आहे राज्य, राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी आपल्याला याच्यामध्ये कव्हर करायच्या असतात। तुम्ही मला अनअकॅडमीवरती लक्ष्य MPSC या नावाने सर्च करू शकता। माझ्या माध्यमातून अपलोड झालेले व्हिडिओज जे आहेत ते बघू शकता आणि सर्व प्रकारचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न जो आहे हा मी तुम्हाला करतोय अनअकॅडमीवरती। त्यासाठी माझं जे प्रोफाईल आहे ते लक्ष्य MPSC या नावाने आहे, तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता आणि प्लस कोर्सेसला सुद्धा तुम्ही मला जॉईन करू शकता। या प्लस कोर्सेसच्या माध्यमातून जे आहे सगळ्या प्रकारचं एक मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न मी जो आहे तो तुम्हाला करतोय। ठीक आहे, तर याबद्दलची डिटेल माहिती लिंक जी आहे ती दिलेली आहे खाली। डिटेल माहिती सुद्धा तुम्हाला हवी असल्यास तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्याबद्दलचे मार्गदर्शन केलं जाईल। चला, पहिला प्रश्न, नुकतंच आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिवस जो आहे हा कधी साजरा करण्यात आला? ठीक आहे, तर याचं जे उत्तर आहे ते म्हणजे 3 डिसेंबर हा जो दिवस आहे आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे। इंटरनॅशनल डे ऑफ पर्सन्स विथ डिसेबिलिटीज, इंटरनॅशनल डे फॉर पर्सन्स विथ डिसेबिलिटीज। तर जे जगाच्या विकासामध्ये दिव्यांग व्यक्तींचं जे योगदान आहे ते समजून घेण्यासाठी, त्याचं कौतुक करण्यासाठी म्हणजे हा दिवस जो आहे हा दरवर्षी 3 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिवस किंवा पर्सन विथ डिसेबिलिटीज हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो। त्यामुळे आपल्यासाठी महत्वाचं आहे। जसं मी तुम्हाला बोललेलं की सगळे महत्वाचे दिवस जे तुम्ही रिवाइज करून ठेवत चला। 1 डिसेंबर वर्ल्ड एड्स डे, BSF स्थापना दिवस होता। 2 डिसेंबरला सुद्धा 2 महत्वाचे दिवस होते, आंतरराष्ट्रीय गुलामी उन्मूलन दिवस आणि वर्ल्ड कम्प्युटर लिटरसी डे। हे 2 दिवस महत्वाचे आपले होते। तर ऍटलीस्ट जे तुम्ही सगळं जे आहे ठीक आहे तर ते रिवाइज करा। आणि 2 डिसेंबरला जो आहे राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस जो आहे हा सुद्धा साजरा करण्यात आला होता। तर एवढे जे आहे इम्पॉर्टंट डे असताना तुम्ही जे आता महिन्याची सुरुवातच आहे आपली, तर जो कुठला इम्पॉर्टंट डे आला तर त्या महिन्यामधले सगळे महत्वाचे इम्पॉर्टंट तुम्ही लिहून ठेवा। आणि ते अभ्यासक मित्रमैत्रिणींनो, तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुम्हाला त्याचे सॅम्पल क्वेश्चन्स किंवा मॉक टेस्ट सोडवणं खूप गरजेचं आहे। याची तयारी तुम्हाला परीक्षा ॲप आहे हे करून घेते। त्यासाठी तुमच्या अँड्रॉइड मोबाईलवरती परीक्षा ॲप डाउनलोड करा आणि त्यात वेगवेगळ्या टेस्ट सोडवण्याची प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्ही तुमच्या घर बसल्यास अभ्यासासोबत या टेस्ट सिरीजला फायदा घेऊ शकता। परीक्षा ॲप जे आहे हे वन ऑफ द फास्टेस्ट ग्रोईंग ॲप आहे आणि महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या सर्व सरळ सेवा भरती परीक्षांसाठी याचा बऱ्याच अभ्यासकांना फायदा होतोय। आता येणारी जी परिचर आणि पशुसंवर्धन विभागाची जी परीक्षा आहे या परीक्षेचे सुद्धा टेस्ट या ॲपवरती उपलब्ध आहेत। त्यासाठी तुम्ही MPSC लक्ष्यचे जे अभ्यासक मित्रमैत्रिणी आहे, लक्ष्य 40 हा रेफरल कोड वापरा आणि यामध्ये 40% सवलत मिळवा। तर लगेच हे ॲप डाउनलोड करा आणि या टेस्ट सिरीजला सबस्क्राईब करा, रिवाइज करत चला। ठीक आहे, तर अशा प्रकारे जे तुमची पूर्ण तयारी असणं आवश्यक आहे। आणि तुम्हाला आवडल्यास लाईक करायला विसरू नका, नक्की लाईक करा, शेअर सुद्धा करा, जास्तीत जास्त अभ्यासकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांचा फायदा झाला पाहिजे या दृष्टिकोनातून। चला, नुकतंच स्वदेशी विश्वास दिवस कुठे साजरा करण्यात आला? नुकतंच जो आहे स्वदेशी विश्वास दिवस जो आहे हा कुठे साजरा करण्यात आला? तर हा जो आहे अरुणाचल प्रदेशमध्ये स्वदेशी विश्वास दिवस जो आहे तो साजरा करण्यात आला। आता हा काय नेमका स्वदेशी विश्वास दिवस? तर अरुणाचल प्रदेशमध्ये जे पासीघाट आहे तिथे हा दिवस साजरा करण्यात आला आणि जे स्थानिय जनजाती आहे त्यांच्या जातीचं जे एक ओळख टिकवून राहण्यासाठी स्वदेशी विश्वास जे आहे हा दिवस साजरा केला जातो। तर त्यांची जी पहचान आहे किंवा त्यांचं जे ओळख आहे स्थानिय लोक जे आहेत, तर त्यासाठी म्हणून जो आहे हा दिवस महत्वाचा आहे आणि हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो। यालाच आपण काय म्हणतोय? स्वदेशी विश्वास दिवस आणि हा अरुणाचल प्रदेश साजरा करणार।
तर अरुणाचल प्रदेश बद्दल सुद्धा आपल्याला सगळी माहिती असणं अपेक्षित आहे. अरुणाचल प्रदेश कॅपिटल इटानगर, चीफ मिनिस्टर पेमा खांडू चीफ मिनिस्टर आहेत आणि प्रेझेंट टाइमचे गव्हर्नर आहेत ब्रिगेडियर बी.डी. मिश्रा. ठीक आहे, एवढी माहिती आपल्याला असणं अपेक्षित आहे. नुकतंच वैश्विक अप्रवासन फिल्म महोत्सव हा कुठे चालू करण्यात आला? तर वैश्विक अप्रवासन फिल्म महोत्सव, आता याचं आपल्याला मराठीमध्ये करून कळणार नाही, तर लक्षात येणार नाही, तर इंग्रजीमध्ये काय याला जे म्हटलं जातं ते ग्लोबल मायग्रेशन फिल्म फेस्टिवलला म्हटलं जातं. आणि हा 2016 मध्ये चालू करण्यात आला आणि यावर्षी हा बांगलादेशमध्ये होत आहे. ठीक आहे, ग्लोबल मायग्रेशन, ठीक आहे, मायग्रेशन रिलेटेड आहे. आणि याच्यामध्ये जे 15 मायग्रेशन रिलेटेड चित्रपट जे आहेत ते बांगलादेशमध्ये दाखवले जाणार आहेत. बांगलादेशमध्ये हा चालू झाला आहे. बांगलादेश बद्दल सुद्धा माहिती असणं अपेक्षित आहे. राजधानी ढाका, करन्सी टाका, प्रेसिडेंट अब्दुल हमीद आणि प्राईम मिनिस्टर आहे शेख हसीना. ओके, एवढी माहिती तुम्ही. नुकतंच सशस्त्र बल फ्लॅग डे मध्ये CSR संमेलन जे आहे, CSR संमेलनामध्ये सशस्त्र बल फ्लॅग डे समारोहाला कोणी संबोधित केलं? CSR संमेलन म्हणजे काय होतं? कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. याचं आर्म फोर्सेस फ्लॅग डे जे आहे, आर्म फोर्सेस फ्लॅग डे जे आहे यामध्ये जे आहे आपले जे सध्याचे संरक्षण मंत्री आहे राजनाथ सिंग, ठीक आहे, राजनाथ सिंग जे आहे यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. तर कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे काय होतं? जे कॉर्पोरेट कंपनी त्यांच्या माध्यमातून सामाजिक कार्य जे केलं जातं त्याचं एक संमेलन होतं आणि त्याच्यामध्ये आर्म फोर्सेस फ्लॅग डे समारोहाचं उद्घाटन कोणी केलंय? ठीक आहे, राजनाथ सिंग यांनी केलंय. नुकतंच शैली मॉरिसन यांचं निधन झालं. या कोणत्या? तर शैली मॉरिसन ज्या या हॉलिवूडच्या एक अभिनेत्री होत्या आणि नुकतंच जे आहे त्यांचं निधन झालेलं आहे. हॉलिवूडच्या ज्या अभिनेत्री होत्या शैली मॉरिसन, आणि जवळपास 50 वर्ष ज्या यांनी हॉलिवूडमध्ये काम केलं होतं, त्यामुळे त्यांच्याबद्दलची माहिती एक असणं अपेक्षित आहे. नुकतंच मिशन इंद्रधनुषच्या दुसऱ्या चरणाचा शुभारंभ किंवा दुसरा टर्म जे आहे, दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ कधीपासून केलंय? तर मिशन इंद्रधनुष हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे, ज्याच्या माध्यमातून लसीकरण जे केलं जातं. तर याचा जो आहे व्हर्जन 2.0 जे आहे याची सुरुवात 2 डिसेंबर पासून करण्यात आली आणि हे मार्च 2020 पर्यंत चालणार आहे. कधीपर्यंत चालणार आहे? मार्च 2020 पर्यंत हे चालणार आहे. यामध्ये नेमकं होणार काय? तर 2 वर्षापेक्षा कमी वयाचे जे लहान मुलं आहेत त्यांना लसीकरण केलं जाणार आहे आणि ज्या गर्भवती माता आहेत त्यांना सुद्धा जे आहे केलं जाणार आहे. आणि याच्या माध्यमातून ज्या मिशन इंद्रधनुषच्या अंतर्गत 8 बिमाऱ्या ज्या आहेत त्या कव्हर केल्या जाणार आहेत. या 8 बिमाऱ्या सुद्धा आपल्याला माहित असणं अपेक्षित आहे. डिप्थेरिया, कालीखासी, टिटॅनस, पोलिओ, TB, खसरा, मेनिंजायटिस आणि हेपॅटायटिस B. तर या सगळ्या बिमाऱ्या ज्या आहेत याच्या माध्यमातून कव्हर केलं जाणार आहे. तर हे सुद्धा तुम्ही नोंद करून ठेवा. मिशन इंद्रधनुष 2.0. नुकतंच 2019चं शक्ती भट फर्स्ट प्राइज कुठल्या पुस्तकाला मिळालेलं आहे? शक्ती भट प्राइज हे जे अर्ली इंडियन्स हे जे पुस्तक आहे, अर्ली इंडियन्स या पुस्तकाला जे आहे शक्ती भट फर्स्ट प्राइज मिळाले. आणि हे जे लिहिलंय टोनी जोसेफ यांनी, लक्षात घ्या, टोनी जोसेफ यांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे. ठीक आहे, म्हणजे आपले अँसेस्टर्स कुठून आलेले आहेत त्याबद्दलची जी माहिती जी आहे या अर्ली इंडियन्स पुस्तकामध्ये आहे. आणि शक्ती भट यांनी जे आहे जिंकलेलं आहे. हे जे पुस्तक आहे 2008 पासून या पुस्तकाची सुरुवात झालेली आहे. म्हणजे ह्या पुरस्कारांची 2 लाख रुपये पुरस्कारामध्ये मिळतात शक्ती भट पुरस्कारामध्ये आणि याची 2008 पासून सुरुवात झालेली आहे. तर असे महत्वाचे पुरस्कार सुद्धा जे आहे ते आपण मध्ये मध्ये जे आहेत ते करून ठेवायची. तुमच्याकडे जी नोट्सची वही असेल त्याच्यामध्ये सुद्धा जे याची नोंद तुम्ही करून ठेवा. तर यावर्षी 2019चा शक्ती भट फर्स्ट प्राइज पुरस्कार जो मिळालेला आहे तो कोणाला मिळालेला आहे? अर्ली इंडियन्स चित्रपटाला पुस्तकाला मिळालाय. ही जी सिनियर नॅशनल चॅम्पियनशिप जी आहे ही जालंधर मध्ये होते आणि जालंधर मध्ये जी आहे ही झाली आणि यामध्ये सुनील कुमार यांनी जे आहे सुवर्ण पदक जे आहे ते जिंकलेलं आहे. सुनील कुमारच्या खात्यामध्ये सुवर्ण पदक आलेलं आहे
आणि ही पंजाब मधील जालंधर इथे सुरू आहे. नुकतंच अंदमान आणि निकोबारचे 14वे कमांडर इन चीफच्या रूपामध्ये कोणी पदभार सांभाळलाय? तर हा जो आहे PS राजेश्वर जे आहे, PS राजेश्वर यांनी जे आहे पुगली शंकर राजेश्वर यांनी जे आहे अंदमान निकोबारचे 14वे कमांडर इन चीफ या रूपामध्ये पदभार सांभाळले आहेत. हे जे राजेश्वर आहेत ऑपरेशन मेघदूत आणि ऑपरेशन रक्षक जे होते त्यामध्ये त्यांनी जे आहे महत्वाची भूमिका बजावली होती. त्यांना जे अंदमान निकोबारचे 14वे कमांडर इन चीफ बनले. तर अंदमान आणि निकोबार जे आहेत ते भारताचा एक द्वीप समूह आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये अंदमान निकोबारचे जे आहेत त्याच्यामध्ये जे आहे ती 10 डिग्री चॅनल आहे, 10 डिग्री चॅनल आहे. आणि अंदमान निकोबारचे येतात 4 भाग, नॉर्दर्न, मिडल, लोअर आणि मिडल अंडमान. ठीक आहे. तर निकोबार जे आहे हे 2 पार्ट मध्ये, कार निकोबार आणि ग्रेट निकोबार. ठीक आहे. आणि भारताचा सगळ्यात दक्षिण बिंदू जो आहे, सगळ्यात दक्षिण बिंदू इंदिरा पॉइंट त्याला म्हटलं जातं. हा इंदिरा पॉइंट जो आहे तो ग्रेट निकोबार मध्ये. ठीक आहे. तर हा जो इंदिरा पॉइंट जो आहे तो भारतात एकदम दक्षिण टोक ज्याला आपण म्हणतो हे ग्रेट निकोबार मध्ये. ठीक आहे. तर याचे जे कमांडर इन चीफ म्हणून जे आहे हा जो आहे, आणि इंदिरा पॉइंटचं दुसरं नाव काय हे तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये लिहा. इंदिरा पॉइंटचं दुसरं नाव काय, त्याला काय म्हटलं तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये लिहा. चला पुढचा. नुकतंच संयुक्त राष्ट्र जलवायू परिवर्तन संमेलन जे आहे ते कुठे सुरू झालंय? संयुक्त राष्ट्राचं जलवायू परिवर्तन संमेलन हे कुठे चालू झालंय? हे संयुक्त राष्ट्र जलवायू संमेलन जे आहे हे स्पेनची राजधानी माद्रिद इथे चालू झालंय आणि 2 ते 13 डिसेंबरच्या दरम्यान हे चालणार आहे संयुक्त राष्ट्राचं जलवायू परिवर्तन संमेलन. यामध्ये जे आहे 200 देशांचे 25,000 पेक्षा जास्त प्रतिनिधी जे आहेत त्यामध्ये पार्टिसिपेट करणार आहे. ठीक आहे. नुकतंच हॉर्नबिल महोत्सव, आता पुढचा प्रश्न आहे. नुकतंच हॉर्नबिल महोत्सव हा एक अतिशय महत्वाचा आहे. दरवर्षी आपण याच्याबद्दल माहिती घेतो. आणि हॉर्नबिल महोत्सव जो होतो तो नागालँड मध्ये, किंवा हॉर्नबिल फेस्टिवल ऑफ नागालँड हा एक फेमस आहे नागालँडचा. तर हा नागालँड मध्ये चालू झालाय. तर नागालँड बद्दल सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. नागालँडची राजधानी कोहिमा, नेफ्युरी तिथले सीएम आहेत आणि प्रेझेंट गव्हर्नर जे आहेत RM रवी जे आहेत ते तिथले प्रेझेंट गव्हर्नर आहेत. तर एवढी माहिती आपल्याला असणं अपेक्षित आहे. पुढचा प्रश्न. नुकतंच कुठल्या राज्याच्या विश्वविद्यालय किंवा युनिव्हर्सिटी जे अजित डोभाल यांना डॉक्टरेटच्या मानद उपाधीने सन्मानित केले? तर जम्मू काश्मीर जे आहे, जम्मू काश्मीरची जी राजधानी आहे, जम्मू काश्मीरच्या विद्यापीठाने जे आहे अजित डोभाल जे सध्याचे आपले NSA आहेत, नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर जे आहेत, यांना डॉक्टरेटच्या मानद उपाधीने सन्मानित केले. यांना जे जम्मू काश्मीरच्या हिम्मती नंदन बहुगुणा केंद्रीय विश्वविद्यालयाने जे आपल्या मानद डॉक्टरेट पदवीने जे ते सन्मानित केले. ठीक आहे. आता जम्मू काश्मीर बद्दल बोलतोय तर जम्मू काश्मीरचं एक बाब आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की जम्मू काश्मीरचे LG कोण आहे. जम्मू काश्मीर आता काय हे जे आता युनियन टेरिटरी बनले, त्यामुळे आता नायब राज्यपाल आहेत आणि गिरीश चंद्र मुर्मू जे आहेत तिथले लेफ्टनंट गव्हर्नर किंवा ज्याला आपण नायब राज्यपाल असं म्हणतो हे असणार आहे. तर ऍटलिस्ट एवढी जी माहिती आहे आपल्याला असणं अपेक्षित आहे. जे आहेत ते काही महत्वाचे प्रश्न आपण 4 डिसेंबरच्या संदर्भात बघतोय. तर अनअकॅडमीच्या प्लस कोर्सेस मध्ये हा फायदा तुम्हाला व्हावा या दृष्टिकोनातून सगळा प्रयत्न आहे. आणि यामुळे एक फायदा तुम्हाला असा होतो की जे काही लाईव्ह इंटरॅक्शन, सर्व एज्युकेटर सोबत लाईव्ह इंटरॅक्शन, सर्व विषयांचे स्ट्रक्चर्ड कोर्सेस, डेडिकेटेड डाऊट क्लिअरिंग सेशन, वीकली क्विज, PDF नोट्स, लाईव्ह सपोर्ट तुम्हाला मिळतो. आणि लक्ष्य MPSC रेफरल कोड वापरल्यास 10% एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा मिळू शकतो. तुमचे इतर जे अभ्यासक मित्रमैत्रिणी आहेत त्यांना सुद्धा जे आहे तुम्ही हा रेफर करू शकता. लिंक तुम्हाला दिलेली आहे. तर त्याच्या माध्यमातून तुम्ही जर वापरलं तर तुमच्या 2020च्या परीक्षांची तयारी जी आहे ठीक आहे ही एक चांगल्या प्रकारे होऊ शकते. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.